नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुका पानशेतच्या पुढे एक छोटंसं गाव आहे शिरकोली करून. येथील प्राचीन देवालय म्हणजे शिरकाई देवी. हे मागे जे दिसतंय हे नवीन देवालय आहे, परंतु पानशेत धरण जेव्हा बनलं तेव्हा ते देवालय पाण्यात बुडालं, तर याचं मूळ स्थान खाली आहे. आता आपण जात आहोत जे मूळ ठिकाण आहे देवीचं तिथे, इथून आपण जात आहोत. दादा आता जे दिसतंय हे नवीन देवालय, इथून उजव्या हाताला शिड्या जातात खाली, तर प्राचीन देवालय आपण चाललो. आता ते 5 ते 10 मिनिटात पोहोचू आपण खाली आलेलो आहोत. आणि समोर जी वास्तू दिसते हे शिरकाई देवीचं प्राचीन देवालय म्हणजे मूळ स्थान, जे साताऱ्याच्या महाराणी साहेबांनी बांधलं होतं. मंदिराची बराचसा भाग वाहून गेला. आता तुम्हाला समोर दिसेल इकडे आणि इकडे. इथे पहिले कमान होती, दीपमाळ होती, बाजूला शंकराचं मंदिर होतं, पिंड होती, जानाई होती, वाघजाई होती, अशी 5-6 मंदिरं इथं होती. ती आता कालांतराने चिखलात दबून, पण हे मंदिर एक आहे याचं. प्रकारे आपण मंदिरात आलेलो आहोत. अत्यंत सुरेख काम होत आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे असं की जेव्हा धरण पूर्ण भरतं पावसाळ्यात, मंदिर दिसत नाही, पूर्ण पाण्यात जातं. आणि जेव्हा पाणी उतरतं मंदिर एकदम स्वच्छ असतं, गाळ नसतो, काही कचरा वगैरे काही नसतो आपल्या मंदिरात. आणि अत्यंत सुंदर मंदिर आहे. इथे मागे जी दिसते इथे शिरकाई देवीची मूर्ती होती, मूळ मूर्ती. ती गावकऱ्यांनी हलवून तिकडे वर नेली धरणाच्या वेळेस. त्याची मूळ मूर्ती तिथे. आणि जेव्हा उरूस असतो तेव्हा पहिले पूजा इथे होते, नंतर तिथे बगडा आहे तिथला. तुम्हाला मंदिराच्या बाहेर जाऊन बगडाचा खांब दाखवतो तुम्हाला. अत्यंत सुंदर असं मंदिर आहे, देऊळ आहे. तिथे पहिले पुढे मंडप होता, वर मंडप होता, पण तो कालांतराने वाहून गेला. आता फक्त मंदिर उरलेलं आहे. चारी बाजूला साबूत आहे. मागे तो जो आहे तो बगडाचा खांब आहे. आपण त्याच्याकडे जातो. तर ही जी मागे मध्ये मध्ये दगडं दिसतात, तर ही दगडं नसून मंदिराची सगळी भिंती आहे जुनी. इथे बरीच मंदिरं होती, पण सध्या आता फक्त शिरकाईचं मंदिर बाकी सगळी चिखलात गेली. तिथे कुठंतरी म्हणतात की मोठं शिवालय आणि शिवपिंड आणि नंदीचं मंदिर होतं, पण तेही दिसत नाही. आता पूर्ण चिखलात गाडलेलं आहे. आणि हा पूर्ण पानशेतचं धरण आहे, म्हणजे चाललं जातं पावसात पूर्ण पाणी असतं. आणि आता आपण हा जो खांब दिसतोय बगडाचा खांब आहे मोठा. हा जो खांब आहे हा कोकणातून आणला होता माणसांनी तेव्हाच्या काळात उचलून, आणि याच्यावर पहिले बगाड लावलं जायचं. अत्यंत उंचाचा खांब आहे. आणि हा सुद्धा पाण्यात असतो. जेव्हा पाणी उतरतं तर हा तो खांब.
आहे.